हाय फ्रेंड, वेलकम बॅक टू माय चॅनल. कशा आहात फ्रेंड्स? आय होप सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे प्लेन साड्यांचे कलेक्शन. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्ही कोणतीही साडी मिस करणार नाही. फ्रेंड्स, सध्या प्लेन साड्यांची खूपच फॅशन आहे. या साड्या खूपच आकर्षक दिसतात. तुम्ही जर नवीन साडी घेण्याचा विचार करत असाल तर एक तरी प्लेन साडी ही नक्की घ्या. या साड्या सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे आणि या साड्यामध्ये स्टायलिश आणि क्लासी लुक मिळतो. प्लेन साड्या या लग्न समारंभासाठी, पार्टीसाठी किंवा सणासुदीसाठी घालू शकता. या साड्या खूपच सुंदर दिसतात. तुम्हाला जर नवीन डिझाईनमध्ये आणि ट्रेंडमध्ये असणाऱ्या साड्या घालायला आवडत असेल तर तुम्ही अशा प्लेन साड्या नक्कीच ट्राय करा. तुम्हाला जर या साड्यांमधून कोणती साडी आवडली असेल तर तुम्ही या साड्या Meeshoवरून परचेस करू शकता किंवा मी लिंक कमेंटमध्ये दिलेली आहे. तुम्ही तिथून सुद्धा साडी ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक यू.